कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बार्शी शहरात राजेंद्र मिरगणे सहअध्यक्ष महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ कॅबिनेट मंत्री यांच्या हस्ते व RSM मित्रमंडळ व RSM समाजसेवा संस्था यांच्या वतीने बार्शी येथे कोरोना विषाणूचे संक्रमण होऊ नये म्हणून सॅनिटायझरचे वाटप करण्यात आलेलं होतं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बार्शी शहरात राजेंद्र मिरगणे सहअध्यक्ष महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ कॅबिनेट मंत्री यांच्या हस्ते आणि RSM मित्रमंडळ RSM समाजसेवा संस्था यांच्या वतीनं बार्शी इथं कोरोना विषाणूचं संक्रमण होऊ नये म्हणून सॅनिटायझरचं वाटप करण्यात आलं आहे. या कोरोनासारख्या महाभयंकर आपत्तीला आपण फेस करतोय. भारतामध्ये आपण अजून तिसऱ्या स्टेजमध्ये गेलेलो नसलो तरी तिसरी स्टेज कधी येईल सांगता येत नाही, त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी सावध राहणं गरजेचं आहे. मी बार्शीतील सर्व नागरिकांना विनंती करतो की कोणीही आपलं घर सोडून बाहेर पडू नये. जीवनावश्यक काही वस्तू असतील तर त्यांच्या खरेदीसाठीच बाहेर पडलं तरी सुद्धा जे सोशल डिस्टन्सिंग आहे ते पाळून त्याचा वापर करूनच घराबाहेर पडलं तरी पडावं. त्याचबरोबर घराबाहेर पडताना आणि प्रत्येक तासाला आपले हात स्वच्छ धुणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आज आमच्या राजेंद्र मिरगणे मित्रमंडळांच्या तर्फे आमच्या कार्यकर्त्यांनी जमवलेल्या निधीमधून आपण सॅनिटायझरचं वाटप करतो आहे. बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये जवळपास 15,000 सॅनिटायझरच्या बॉटल्स मागवलेल्या आहेत आणि त्याचं वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. एक प्रातिनिधिक स्वरूपात 2-3 भागामध्ये मी स्वतः वाटप करतो आहे. बाकीचं त्या त्या भागातल्या कार्यकर्त्यावर जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सोशल डिस्टन्सिंग पाळूनच त्याचं वाटप करा. कुठेही गर्दी झाली नाही पाहिजे. प्रत्येकाच्या घरी जाऊन 1-2 कार्यकर्त्यांनी फक्त त्याचं हस्तांतरण करावं, वाटप करावं अशा दृष्टीनं आम्ही नियोजन करतो आहे. याच्यापूर्वी मागच्या आठवड्यामध्ये 35,000 मास्कचं वाटप आमच्या संस्थेतर्फे करण्यात आलेलं होतं. आता हे सॅनिटायझरचं वाटप करतो आहे, परंतु तरीही नागरिकाला माझी विनंती आहे की जे शासनानं सध्या धोरण अवलंबलेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण आपल्या घराच्या बाहेर न पडणं हे आपल्याच आरोग्याच्या दृष्टीनं शासनानं केलेले हे नियम आहेत, त्याचं काटेकोर पालन करावं अशी सर्व नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.